सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. कोकण पर्यटन समितीच्या माध्यमातून कोकणातील पर्यटन वृद्धी आणि पर्यटकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कोकणातील 7 जिल्ह्यात 15 मेगा प्रोजेक्ट प्लॅन केल्याचे कोकण पर्यटन समितीचे उपाध्यक्ष तथा भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार म्हणाले. पाहूयात काय म्हणाले प्रमोद जठार. हायवेची जी काही व्यवस्था आणि आपण नियोजन लावलं होतं त्याच्यामध्ये मला वाटते खूप चांगला बदल बघायला मिळाला. आजच आढावा बैठक आपण घेतली आणि त्याच्यामध्ये हायवेचं एकूण खड्ड्यांचं प्रमाण कमी झालं, डांबर त्या ठिकाणी टाकलं आहे. शिशिर परुळेकरने खूप छान काम केलं आणि या सगळ्या गोष्टीचं नियोजन व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून आणि सगळ्या ह्याच्यामध्ये केलं. आणि मला वाटते या गणपतीमध्ये सुद्धा उद्यापासून शिशिर मला वाटते सिक्युरिटी सर्व्हिस पण त्या ठिकाणी जॉईन होईल आणि एक 10 मुलं 10 सिक्युरिटी येतील 2 शिफ्टमध्ये आणि एकूण गणपती जाईपर्यंत पुढच्या 22 सप्टेंबरपर्यंत तुम्ही गर्दीचं गाड्यांचं ट्रॅफिकचं नियोजन करतील अशा प्रकारे व्यवस्था आपण त्या ठिकाणी हायवेच्या ऑथॉरिटीच्या माध्यमातून केली आहे. त्यामुळे मला वाटते त्याच्या बऱ्यापैकी सुसंगत आणि व्यवस्थित अशी झाली. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी खड्डे आहेत हायवेवरती गावागावामध्ये ते सुद्धा भरण्यासाठी जास्तीत जास्त पैशाचा निधी मिळावा अशा प्रकारची मागणी सुद्धा आमची मागणी साहेब. कोकण पर्यटन समितीच्या राज्यमंत्र्यांच्या उपाध्यक्षाची आपली निवड झाली त्याबद्दल अभिनंदन. याच माध्यमातून संपूर्ण कोकणसह सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्याला काय होईल? या कालच लाल किल्ल्यावरून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषण करताना पर्यटनाच्या मुद्द्याला खूप ताकद दिली आणि त्यांनी आवाहन केलं हिंदुस्थानमधील जनतेला प्रत्येक कुटुंबाने किमान 15 पर्यटन स्थळांना भेट द्यावी अशा प्रकारचं आव्हान दिलं. मला वाटतं एक फार मोठं पर्यटनाला पोषक असं वातावरण संपूर्ण देशभर निर्माण होईल या एकाच्या भाषणात. आम्ही असं ठरवलं माझ्या विकास समितीच्या माध्यमातून जे 7 जिल्हे आम्हाला त्या ठिकाणी झालेले आहेत त्या 7 जिल्ह्यामध्ये एक 15 मेगा प्रोजेक्ट जे पर्यटकांसाठी त्या ठिकाणी ताकदीचे असतील आणि कुटुंबासह आपण त्या ठिकाणी जाऊ शकू अशा मेगा 15 प्रोजेक्टच्या निर्मितीच्या दिशेने आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि आम्ही तशा प्रकारची एक ध्येय निश्चित केलेलं आहे की पुढच्या 5 वर्षात या 7 जिल्ह्यामध्ये मुंबईपासून ते सिंधुदुर्गापर्यंत एक 15 चांगले मेगा प्रोजेक्ट त्या ठिकाणी पर्यटन असतील आणि तयार केले अशा प्रकारचं आम्ही काम सुरू केलं. चौपदीकरण होतं हायवेचं आणि त्यासाठी आपण श्री अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव द्यावं अशी आग्रह मागणी केली. काय सांगायचं? त्या मागणीला थोडी माहिती आम्ही अशी घेतली तर नॅशनल हायवेला त्या प्रकारचं नाव काही देता येत नाही. म्हणून भारतीय जनता पक्षाच्या आमच्या जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही एक निराळी मागणी त्या ठिकाणी माननीय गडकरी साहेबांना करतो. ते म्हणजे जे 3 उड्डाणपूल त्या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये एकूण मुंबई गोवा हायवेवरती होत आहेत मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामध्ये एक तरळेमधलं एक खडकोलीमध्ये आणि एक कुडाळमध्ये होऊ घातलेले उड्डाणपूल आहे. यापैकी तरळ्यामध्ये जे उड्डाणपूल होणार आहे त्याला कैलासवासी प्रिन्सिपल वामनराव महाडिक यांचं नाव देण्यात आलं. खडकोलीमध्ये जे उड्डाणपूल आता मोठ्या प्रमाणात होत आहेत पूर्वी 13-13.5 कोटीचं असलेलं हे बॉक्सवेल ब्रिज आता जवळजवळ 113 कोटीपर्यंत त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि ते सिंगल पिलरमधलं चांगलं ब्रिज होणार आहे. याला आप्पासाहेब पटवर्धनांचं नाव त्या ठिकाणी द्यावं आणि पुढे कुडाळमध्ये जे होऊ घातलेलं जे ब्रिज आहे उड्डाणपूल आहे त्याला बॅरिस्टर नाथपै साहेबांचं नाव द्यावं. अशा प्रकारच्या भूमिपुत्रांना ज्यांनी या कोकणाला त्या ठिकाणी एक फार मोठी गरिमा सिंधुदुर्गाला फार मोठं नाव मिळवून दिलं अशा 3 मंडळींचं नाव ह्या उड्डाणपुलांना द्यावं. कारण उड्डाणपुलांना नाव देऊ शकतो नॅशनल हायवेला नाव देऊ शकत नाही अशी माहिती मिळाली. आम्ही अशा प्रकारची ठरावाच्या माध्यमातून मागणी त्या ठिकाणी माननीय गडकरी साहेबांकडे. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह YouTube चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.